आणि एक धक्कादायक बातमी मराठवाड्यातून बीडच्या गेवराई तालुक्यातील खळे गावात ठेवीदार सुरेश आत्माराम जाधव यांनी छत्रपती मल्टीस्टेट बँकेच्या गेटला गळफास घेऊन आत्महत्या केली। जाधव यांनी छत्रपती मल्टीस्टेट बँकेत 11 लाख आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेत 5 लाख रुपये त्यांचे अडकले होते। मुलीच्या लग्नासाठी त्यांना पैशांची गरज होती, मात्र सतत बँकेच्या फेऱ्या मारूनही त्यांना स्वतःचीच रक्कम परत मिळाली नाही। या मानसिक त्रासामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं। रात्री उशिरा कुटुंबासह बँकेत गेलेले जाधव काही वेळातच बँकेच्या गेटवर मृत अवस्थेत आढळले। या प्रकारामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये। या मल्टीस्टेट बँकांची विश्वासार्हता पुन्हा एकदा समोर आली आहे। केदारनाथमध्ये झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत यवतमाळच्या वणीमधील जयस्वाल कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला। या तिघांच्या पार्थिवावर आज वणीत अंत्यसंस्कार करण्यात आले। राजकुमार जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल आणि त्यांची 2 वर्षांची मुलगी काशी जयस्वाल यांचा या दुर्घटनेत मृत्यू झाला।